राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. एकीकडे राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी झाली आहे. परमबीर सिंग यांच्या विरोधात अटकेचं वॉरंट निघालंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर नवाब मलिक यांनी केलेल्या वक्तव्यानं एका नव्याच वादाला तोंड फुटलंय. महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री विरोधी पक्ष नेता इनके साथ कुछ आईपीएस अधिकारियों की बैठक हुई, उसके बाद आरोपों का सिलसिला महाराष्ट्र में शुरू हुआ. हमारे पास जानकारी है कि मुंबई में अधिकारियों के साथ मीटिंग हुई थी बीजेपी नेताओं की, उसके बाद दिल्ली में भी आईपीएस अधिकारी और बीजेपी के नेता मिले, उसके बाद आरोप लगाए गए, एक कहानी रची गई. और चाहे अनिल देशमुख जी हो, अनिल परब जी हो, सभी लोगों को राजनीतिक कारणों से इस तरह से टारगेट किया जा रहा है. तर नवाब मलिक यांनी केलेल्या आरोपांवर विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते प्रवीण दरेकर यांनी उत्तर दिलंय. नवाब मलिक यांचं फ्रस्ट्रेशन या सरकारचं दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. जर आयएएस आयपीएस अधिकारी त्या ठिकाणी देवेंद्रजींना काही सांगत असतील, याचा अर्थ 5 वर्षात त्यांनी मुख्यमंत्री म्हणून केलेल्या कामावर विश्वास क्रेडिबिलिटी त्यांची त्या ठिकाणी आहे. आणि तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा सरकार म्हणून विश्वास नाही, क्रेडिबिलिटी नाही आणि आपलं नियंत्रण नाही असं समजायचं का? असा नवाब मलिक यांना माझा सवाल आहे. ब्युरोक्रॅट्स त्या ठिकाणी आयएएस असतील, आयपीएस असतील, चुकीच्या कामांना जर पाठबळ देत नसतील, समर्थन करत नसतील, तर एवढं फ्रस्ट्रेट व्हायचं कारण नाही. या राज्यामधले आयएएस असतील, आयपीएस असतील, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सातत्यानं महाराष्ट्राच्या विकासासाठी सरकार कोणाचंही असो त्याला त्या ठिकाणी समर्थक सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. पण तुमचे उद्देशच या ठिकाणी जनहिताचे नसतील, विकासाचे नसतील आणि व्यक्तिगत स्वार्थाचे काही निर्णय किंवा पॉलिसी असतील, मला वाटतं आयएएस आयपीएस अशा वेळेला मदत करत नसतात. आणि जर चुकीचं होत असेल तर विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांच्यापर्यंत माहिती जात असेल, पण ठरवून त्या ठिकाणी कोणीच मुद्दामून देवेंद्रजींना अशा प्रकारची माहिती देण्याचं काही कारण नाही. नवाब मलिक यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेला आरोप अर्थातच गंभीर आहे. कारण विरोधक आणि अधिकारी हे जर एकत्रितपणे सरकारला अडचणीत आणण्याचा कट रचत असतील तर हे लोकशाहीला मारक आहे. पण हा आरोप जेव्हा ठाकरे सरकारकडनं केला जातोय तेव्हाची परिस्थिती सुद्धा लक्षात घ्यायला हवी आहे. सरकारमधील माजी गृहमंत्र्यांच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी झाली आहे. तर अनिल परब यांच्या रूपाने आणखी एक मंत्री केंद्रीय यंत्रणेच्या रडारवर आला आहे. त्यामुळे हे आरोप प्रत्यारोप आणि कटकारस्थानाचं राजकारण आता इतक्यात थांबेल असं दिसत नाहीये. या सगळ्या घडामोडींवर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा. राजकारणासह सर्व प्रकारच्या बातम्यांसाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका.